हॅलो फ्रेंड्स, हाव आर यू? आय होप यू ऑल आर डुईंग वेल, व्हेरी वेल. आज पाहूयात सुक्या बोंबलाची सुकी भाजी. टिल द टाईम ओनियन फायनली चॉप करून घेऊयात. बिफोर चॉपिंग ओनियन, लेट अस सोक दिस बॉम्बे ड्राईड बॉम्बे डक्स इन हॉट वॉटर. त्याने ते लवकर शिजायला हेल्प होईल. आता हे ठेवून द्यायचं साईडला. चॉप करून तयार आहे. आपण आता टमॅटो चॉप करून घेऊया आणि सीड्स आहेत ते काढून घ्यायचे. टमॅटोही फाईनली चॉप करून झालेला आहे. पॅन तापलेला आहे. ऑइल टाकून घेऊया. एक ते 1.5 चमचा होईल एवढं ऑइल टाकलेलं आहे. आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा परतून घेऊया. कांदा लवकर सॉफ्ट व्हावं म्हणून मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया. कांदा सॉफ्ट झाला आहे. आता जिंजर गार्लिक पेस्ट टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकून घेऊया. परतून घ्यायचं असेल थोडंसं. मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला परतून घ्यायचं आहे. सोक केलेले बोंबील ते टाकून घेऊया. परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. चांगली वाफ यावी म्हणून थोडं पाणी ॲड केलं आहे. झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. सोबत खाण्यासाठी आपण बनवतो आहे ज्वारीच्या पिठाचे घावण. तांदळाचंही पीठ वापरू शकतो आपण. मीठ टाकून घ्यायचं 1 चमचा. घावणाला एक खमंग चव यावी म्हणून 1 चमचा मी जिंजर गार्लिक पेस्टही टाकते. आणखीन खमंग व्हावं म्हणून कोथिंबीरही बारीक चिरून टाकलेली आहे. देठही यूज केलेले आहेत. पाणी टाकून पातळ बॅटर करून घेऊया. यातच आपण तेल टाकून घेऊयात. 5 ते 10 मिनटं ह्याला चांगलं मुरू द्यायचं आहे. इकडे आपली सुक्या बोंबल्याची सुकी भाजी शिजून तयार आहे. आपल्याला एक म्हण माहिती आहे, नाळ मिळाली म्हणून घोडा घेतला. तसा प्रकारे मला आज ही चटणी खोबऱ्याची सापडली होती आणि या चटणीची चव या सुक्या भाजीसोबत अतिशय खमंग आणि टेस्टी लागते. म्हणून ही चटणी मी आता याच्यात ॲड करत आहे. अतिशय लाजवाब आणि अप्रतिम अशी ही आपली सुक्या बोंबलांची सुकी भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. जबरदस्त टेस्टी अशी आपली ही सुक्या बोंबीलची भाजी सर्व विथ दाल राईस आणि हे ज्वारीच्या पिठाचे घावण. तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.